सर्वसाधारणपणे लेखकांचा प्रवास आपल्याकडे हा एकांकिकांपासून सुरू होतो. ते कॉलेजच्या स्पर्धांसाठी काही एकांकिका लिहितात. मी आजपर्यंत एकांकिका लिहिलेली नाही. मी पहिलं लिहिलं ते 2 अंकी 3 तासाचं नाटकच लिहिलेलं आहे. नाही, माझा प्रायोगिक हौशी रंगभूमीशी काहीही संबंध आलेला नाही. मी पहिल्यापासून माझं नाटक हे व्यावसायिक रंगभूमीवरच आलेलं आहे. त्यांनी स्वाती चिटणीस सोडून माझा नंबर घेऊन त्या जंगलातून मला फोन केलेला आहे. वा. आणि काहीही ध्यानीमनी नसताना मला एक दिवस अचानक फोन आला की मी राम गोपाल वर्मा बोलतोय, तुम्हाला उद्या विमानाचं तिकीट येईल, तुम्ही या बंदीपूरच्या जंगलामध्ये पोहोचा. आणि मी एक दिवस राम गोपाल वर्माला प्रामाणिकपणे सांगितलं की मी थिएटर बॅकग्राऊंडचा आहे, लिटरेचर माझा आवडीचा विषय आहे, मला हे काही लक्षात येत नाहीये. मला पुढचं वाक्य माझं असं होतं की आता मी थांबतो. त्याच्यावर राम गोपाल वर्माचं उत्तर फार इंटरेस्टिंग होतं. तो म्हणला मग काय झालं, माझाही सिनेमाशी काही संबंध नव्हता, मी इंजिनियर आहे. राम गोपाल वर्मानी सिनेमाच्या क्रेज पोटी सगळं इंजिनिअरिंग करिअर सोडून व्हिडिओ लायब्ररी काढली होती की मी लिहिलं होतं रे, दिग्दर्शकाला समजलंच नाही. माझ्या मते असं काही होत नाही फारसं. मी कुणाकडे काम मागायला जात नाही वगैरे असला मराठी ताठा माझ्याकडे नाही, तो खरा नसतो. उतार वयात नवरा बायकोंची भांडणं होतात आणि आम्हाला सेपरेट बेडरूम पाहिजे, या एका वाक्यातनं अख्खं केदिल अभिभाराने उभं राहिलेलं आहे. कॉमेडी नटांना ही सवय असते की नाटकात ऍडिशन्स घ्यायची आयत्या वेळेला. अशोक सराफांनी आजपर्यंत कधीही ऍडिशन घेतलेली नाही. जे लिहून दिलेलं आहे, जे तालमीत ठरलेलं आहे तेच करायचं. सिनेमामध्ये पण नाही. एक फ्युचर मध्ये आता सध्या काही इम्पॅक्ट होईल का? सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ऍप्स वगैरे खूप येत आहेत आणि लिखाणामध्ये तुम्हाला काही बदल होताना दिसत आहेत किंवा जाणवत आहेत काही फ्युचर मध्ये? नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मेलबर्नच्या या आगळ्या वेगळ्या शो मध्ये, ज्याचं नाव आहे टॉक कलायडोस्कोप, टेलिंग स्टोरीज अँड स्प्रेडिंग स्माइल्स. आणि आज आपल्याकडे जे गेस्ट आलेले आहेत, हजारो किलोमीटर प्रवास करून, जे आम्हाला एका प्रायव्हेट इव्हेंटमध्ये चुकीने भेट झाली आमची. आणि मराठी फिल्म इंडस्ट्री आणि हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये ज्यांनी त्यांच्या लिखाणामुळे खूप वर्ष गाजवलेली आहेत, वेगवेगळ्या टीव्ही सिरियल्स, नाटक आणि मराठी हिंदी सिनेमे याच्यामध्ये ते दिग्गज रायटिंग केलेलं आहे त्यांनी. प्लीज वेलकम शेखर ढवळीकर सर. थँक्यू. मला त्यांची जर कारकीर्द जरा वाचून दाखवण्यासाठी जरा माझ्या नोट्सचा सहारा घ्यावा लागणार आहे. तर नाटक सावर रे के दिल अभी भरा नहीं, ओ गुमनिया, टीव्ही सिरीज तुला पाहते रे, स्वराज्य जननी जिजामाता, तारा राणी, हिंदीमध्ये तुमसे तुम तक, रब से है दुआ, ना उम्र की सीमा हो, माटी से बनती डोर. आणि हिंदी फिल्म्स मध्ये म्हणलं तर पानिपत, फरारी की सवारी. इंग्लिश मध्ये काय झालं? आता इंग्लिश साठी इथं आलोय मी ऑस्ट्रेलियामध्ये. नाही, थँक्यू व्हेरी मच आल्याबद्दल. म्हणजे एखाद्या रायटर्सचा काय योगदान असू शकतं, दिस इज अ स्टार्टिंग पॉइंट. मध्ये पुस्तक असो किंवा फिल्म असो, नाटक असो, सिरियल असो, तुमचं आवडतं माध्यम कुठलं आहे याच्यामध्ये? हे अजूनपर्यंत एस्टॅब्लिश झालंय? नाही, एस्टॅब्लिश झालंय म्हणण्यापेक्षा प्रत्येक माध्यमाची आपापली बलस्थानं असतात, आपापल्या मर्यादा असतात आणि आपापली आव्हानं असतात, चॅलेंजेस असतात. म्हणजे सिनेमासारखं माध्यम हे असं माध्यम आहे की त्याला एका बाजूनी मर्यादाच नाहीये. तुम्ही कुठलाही विषय सिनेमाच्या माध्यमातून मांडू शकता. टेलिव्हिजन सारखं जे माध्यम आहे की जे बेसिकली लॉन्जिव्हिटी, त्याच्यामध्ये अनेक काळ ते कथानक चालू राहतं, त्याच्या गरजा वेगळ्या आहेत. आणि नाटकाचं आपल्याला माहितीच आहे की 30 बाय 20 फुटाच्या रंगमंचामध्ये सगळं घडत असतं. त्यामुळे त्याच्या मर्यादा आणि त्याची सामर्थ्य निराळी आहे. त्यामुळे प्रत्येक माध्यमाची जर बलस्थानं, वैशिष्ट्ये लक्षात घेतली तर प्रत्येक माध्यम हे चॅलेंजिंगच आहे. तुमची मग ही चॅलेंजिंग माध्यमाची सुरुवात कशी झाली? कुठं
ओरिजिन काय आहे तुमचं? म्हणजे कधी तुम्हाला जाणवलं की तो स्पार्क कसा निर्माण झाला की आपण आता रायटर? नाही, तो अगदी योगायोगाचा अपघाताचा भाग आहे. माझ्या घरामध्ये काही नाटकं बघण्याचं वगैरे वगैरे असं वातावरण नव्हतं. माझ्या वडिलांना माझ्या सिनेमाचं खूप वेड होतं. त्यामुळे आम्ही अनेक शाळा कॉलेजमध्ये असताना अनेक सिनेमे कुटुंबानी एकत्र पाहणं वगैरे हे प्रकार आमच्या घरी होत असत. पण नाटकं बघण्याची सुद्धा अशी काही पद्धत नव्हती. मात्र कॉलेजला 11वी-12वीला असताना एका नाटकप्रेमी मित्रामुळे केवळ त्यांनी आग्रह करून मला ओढून नाट्यगृहात नेलं आणि मी पहिलं नाटक पाहिलं. आणि त्या दिवशी मला नाटक हा किती जादुई प्रकार आहे याची जी काही जबरदस्त मोहिनी माझ्यावर पडली किंवा ती भुरळ पडली, ते गारुड अजूनही उतरलेलं नाही. आणि त्यानंतर मी कॉलेजला असताना मग पुण्यामध्ये होतो. अनेक स्पर्धा पुण्यामध्ये आजही होतात. त्याच्यात पुरुषोत्तम करंडक ही खूप गाजलेली स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये आमच्या कॉलेजकडून मी एकांकिका बसवली. त्यावेळेला मला दिग्दर्शन म्हणजे काय, नाटक दिग्दर्शित करतात म्हणजे काय, काहीही माहिती नव्हतं. पण अनेकदा वेड्या धाडसानी केलेल्या गोष्टीच जास्त चांगल्या होतात. कारण तेव्हा आपल्याला आपण यशाचा, अपयशाचा, चांगलं वाईट कशाचा विचार न करता झोकून देऊन सगळं करतो. एकदा तुमच्याकडे गमावण्यासारखं काही आलं ना, की माणूस फार सावध होतो आणि मग तो कमी रिस्क घ्यायला लागतो. तशी ती कॉलेजची एकांकिका मी केली पुरुषोत्तम करंडकला. सुदैवाने त्याला चांगलं यश मिळालं. म्हणजे ते स्पर्धेत त्याला ते नंबरात आलं. त्याच नाटकात असणाऱ्या मुलीशी माझं पुढे लग्न झालं. आणि महत्वाचा भाग म्हणजे त्या निमित्ताने पुण्यातल्या नाट्य वर्तुळात जी कॉलेजमधनं वेगवेगळे ग्रुप्स काम करत होते त्यांच्याशी माझा परिचय झाला. हे 80च्या दशकातले. हे 85 सालची ही गोष्ट आहे. आणि त्यावेळेला पुण्यामध्ये जे विविध ग्रुप्स होते, विविध कॉलेजेसचे, त्याच्यात मॉडर्न कॉलेजचा जो ग्रुप होता त्याचा एक दिग्दर्शक अभिनेता जो प्रमुख होता, त्याची माझी ओळख झाली. गगनविहारी बोराटे त्याचं नाव. आणि त्याच्या डोक्यामध्ये खरं तर एक कथानक होतं आणि त्याच्यावर नाटक लिहावं असं त्याच्या डोक्यात बरेच दिवस घोळत होतं. आमची मैत्री झाली होती आणि त्या ओघात तो मला असं म्हणत होता की बाबा ह्या कथानकावर मला नाटक लिहून हवंय. मी अमुक एका लेखकाशी बोललो, त्यांनी 1-2 महिने घेतले पण त्याच्याकडून काही मनासारखं ते उतरत नाहीये. असं बोलत असताना एक दिवस का कोण जाणे मला माहित नाही, मी असं म्हणालो की मी प्रयत्न करू का? त्यावेळेला मी काही नाटकं पाहिलेली होती. त्याच्यात मला डिस्टिंक्टली जर आठवतंय सांगायचं झालं तर मोरूची मावशी किंवा अश्रूंची झाली फुले. आणि सगळ्यात जास्त परिणाम माझ्यावर त्यावेळी ज्या नाटकाने केलेला होता, नाटक वाचून त्याचा प्रयोग मी पाहिलेला नव्हता, ते म्हणजे वसंत कानेटकरांचं हिमालयाची सावली. त्याचं एक अतिशय फाटलेलं पुस्तक मला रद्दीत सापडलं होतं, मिळालं होतं. ते नाटक मी वाचलं आणि ते नाटक मी अनेकदा वाचलं, आजही वाचतो. तर एवढ्या काही पाहिलेली नाटकं, एक वाचलेलं नाटक, ह्या भांडवलावर त्या दिवशी मी मगाशी म्हणालो तसं एक वेडं धाडस केलं की मी नाटक लिहू. बोराटे या मित्राने सुद्धा मला खूप एनकरेज केलं की लिही ना, तुला जे नाटक आहे असं वाटतं ते तू लिही. पण त्याच्या आधी तुम्हाला लिखाणाची सवय किंवा काहीही नाही. मी एकांकिका सुद्धा लिहिलेली नाही. मी 5 मिनिटाचं स्किट सुद्धा लिहिलेलं नाही. सर्वसाधारणपणे लेखकांचा प्रवास आपल्याकडे हा एकांकिकांपासून सुरू होतो. ते कॉलेजच्या स्पर्धांसाठी काही एकांकिका लिहितात. मी आजपर्यंत एकांकिका लिहिलेली नाही. मी पहिलं लिहिलं ते 2 अंकी 3 तासाचं नाटकच लिहिलेलं आहे. तेच नाटक ज्याचं कथानक मला गगनविहारींनी सुचवलं होतं आणि ते नाटक मी लिहिलं. आमचा नाटकाचा ग्रुप होता, त्याच्यामध्ये ते वाचलं. काहींना बरं वाटलं, काहींना अजिबात आवडलं नाही. ते ठीक आहे, ते प्रत्येक स्क्रिप्टचं होतं. पण तिथून लिखाणाचा प्रवास सुरू झाला. मग तो सुरुवात तुमच्या हौशी कला किंवा प्रायोगिक नाटकांपर्यंत राहायला सुरुवात? नाही, माझा प्रायोगिक हौशी रंगभूमीशी काहीही संबंध आलेला नाही. सर्वसाधारणपणे पुणे मुंबईमध्ये जे होतं की कॉलेजेसचे ग्रुप असतात, ते एखादी संस्था काढतात, वेगवेगळ्या एकांकिका करून नाट्य स्पर्धांमध्ये भाग घेतात, मग राज्य नाट्य स्पर्धेत भाग घेतात, प्रायोगिक एकांकिका करत राहतात. मी अशी कुठलीही गोष्ट केलेली नाही. का कोण जाणे, पण मला
पहिल्यापासून माझ्या डोक्यात हे गणित होतं की आपलं नाटक हे व्यावसायिक रंगभूमीवरच आलं पाहिजे. ते पडलं तरी चालेल, ते बालगंधर्व किंवा शिवाजी मंदिरला पडलं पाहिजे. हो. पण त्याच्यामुळे मी व्यवस्थित 2 तासाचं नाटक लिहून पूर्ण व्यावसायिक निर्माते, व्यावसायिक कलावंत असं घेऊनच मी नाटक केलेलं आहे. मी हौशी प्रयोग, मग ते वाईट आहे असं नाही, नाही. नाही. उलट पुढे जाऊन मला आता असं वाटतं की कुठलंही मोटिवेशन नसताना, कुठलेही रिवॉर्ड्स नसताना, जे लोक, जी मुलं अशा स्वरूपाची ऍक्टिव्हिटी सातत्याने करतात, त्याच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे. ही माझी मर्यादा आहे की माझ्याने ते झालं असतं का नाही मला माहित नाही, पण मी ते कधी केलेलं नाही. त्यामुळे मी पहिल्यापासून माझं नाटक हे व्यावसायिक रंगभूमीवरच आलेलं आहे. इंटरेस्टिंग. म्हणजे पहिल्या बॉलपासूनच तुम्ही रन करायला सुरुवात केली नाही, होती. हे पण चांगलं आहे असं आणि ते दुय्यम आहे असं नाही, म्हणूच I'm not नाही. saying हा. की करेक्ट, देयर इज नो राईट और रॉंग. हो, व्हॉट वर्क्स फॉर यू, हो. तुमच्यासाठी ते वर्क केलं हो. होतं. पण त्यातनंच तुम्हाला विषय सुचत गेले का, मोटिवेशन मिळत गेलं नंतर पुढे व्यवसाय? नाही, मी नेहमी असं म्हणतो की कुठल्याही माणसाला एखाद्या क्षेत्रात गेल्यानंतर पहिले जे अनुभव येतात ना, त्यावर त्याचं त्या क्षेत्रात टिकणं, राहणं, त्या क्षेत्राविषयीचं मत बनणं हे सगळं घडतं. विद्याधर गोखले नावाचे एक फार मोठे नाटककार होऊन गेले. त्यांनी संगीत नाटकं त्यांची खूप गाजलेली आहेत. विद्याधर गोखल्यांनी एके ठिकाणी असं स्टेटमेंट केलेलं आहे की विजय तेंडुलकर हे महान नाटककार, पण मी म्हणजे विद्याधर गोखले भाग्यवान नाटककार. याचा थोडंसं अनुकरण करून मी असं म्हणतो की मी नशीबवान नाटककार आहे. मोठा आहे का नाही मला माहिती नाही, पण मी नशीबवान नाटककार आहे. कारण मला पहिल्यापासून ना उत्कृष्ट कलाकार मिळाले, उत्कृष्ट निर्माते, दिग्दर्शक मिळाले. त्या सगळ्या लोकांनी मला अतिशय लाडाकोडाने सांभाळून घेतला. मी तरुण वयाचा भाग असतो, पुण्याच्या पाण्याचा गुण माझ्यात थोडासा आहे. त्या सगळ्यामुळं कधी माझ्या हातून उद्धटपणाने काही बोललं गेलं, कधी काही वेडवाकडं वागलं गेलं, तरी या सगळ्या नामांकित लोकांनी, म्हणजे ज्याच्यामध्ये मोहन आकाशांसारखे लोक आहेत, विक्रम गोखले सारखे लोक आहेत, रीमा लागू आहेत, स्वाती चिटणीस आहेत, सुहास जोशी आहेत, प्रशांत दामले आहेत, या सगळ्या लोकांनी मला अतिशय प्रेमाने सांभाळून घेऊन माझं नाटक केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं कधीही वाटलेलं नाही की इथे काहीतरी वाईट वागवलं जातं, इथे काहीतरी ग्रुप्स आहे, इथे तुम्हाला खूप स्ट्रगल करावा लागतो. आणि त्यामुळे माझं नाट्य क्षेत्राविषयीचं मत अत्यंत चांगलं आहे. मराठी नाटक, मराठी रंगभूमी ही एक अतिशय छान गोष्ट आहे असं माझं मत आहे. इंटरेस्टिंग. ही जी जर्नी सुरू झाली, तुम्ही पहिलंच नाटक लिहिलं, त्याच्यानंतर तुम्हाला नाटकातच रमावं असं वाटलं का नंतर तुम्ही जरा अजून पण माध्यमावर पडताळून बघावीत आणि मग नाही, मी फ्रँकली मी डोळसपणे काही केलेलं नाही. You just happened to be there. हा, म्हणजे मी नाटक लिहित होतो. माझं पहिलंच नाटक सावरे मी जेव्हा लिहिलं, त्याच्यामध्ये मोहन आगाशे आणि स्वाती चिटणीस यांच्या प्रमुख भूमिका होत्या. योगायोग असा झाला की त्यावेळेला चित्रपटाचं स्वप्नही मला पडलेलं नव्हतं. गंमत अशी झाली की त्यातल्या प्रमुख कलावंत स्वाती चिटणीस या त्यावेळेला राम गोपाल वर्माच्या जंगल नावाच्या सिनेमात काम करत होत्या. त्या शूटिंगसाठी कर्नाटक, तामिळनाडूच्या जंगल जिथे शूटिंग झालंय तिथे गेलेले असताना एक दिवस सहज रामगोपाल वर्मा आणि त्यांचं बोलणं सुरू होतं की तुम्ही यापूर्वी काय केलंय, आता काय करता, वगैरे वगैरे. त्यांनी सांगितलं आता माझं एक नाटक चालू आहे. तर कुणी लिहिलंय, काय विषय आहे नाटकाचा, त्यांनी नाटकाचा विषय वगैरे थोडक्यात सांगितलं. रामगोपाल वर्माला ते सगळं फार इंटरेस्टिंग वाटलं. त्यांनी स्वाती चिटणीस सोडून माझा नंबर घेऊन त्या जंगलातून मला फोन केलेला. वा. आणि काहीही ध्यानीमनी नसताना मला एक दिवस अचानक फोन आला की मी रामगोपाल वर्मा बोलतोय, तुम्हाला उद्या विमानाचं तिकीट येईल, तुम्ही या बंदीपूरच्या जंगलामध्ये पोहोचा. आणि मी पोहोचलोय. आणि मी रामूशी तिथे त्या विषयावर बोललो. त्यावेळेला मला सिनेमातलं काहीही, सिनेमा लिहितात कसा मला माहित नव्हतं. आणि आत्ता इतकी कल्पना येणार नाही, पण त्यावेळेला रामगोपाल वर्मा हा किंग होता. हो. म्हणजे ज्या वेळेला सत्या वगैरे सिनेमा येऊन गेलेले होते आणि रामगोपाल वर्माची प्रचंड क्रेज आणि भुरळ होती, जी आजही आहे. अगदी अगदी.
आणि तो ज्या सिनेमाच्या भाषेत माझ्याशी बोलत होता मला ते कळतच नव्हतं. कारण मला ती सिनेमाचं ग्रामर, सिनेमाची लँग्वेज मला माहित नव्हती. पुढे बराच काळ एका कथानकावर आम्ही झगडलो. मला काही केलं ते जमत नव्हतं. आणि मी एक दिवस राम गोपाल वर्माला प्रामाणिकपणे सांगितलं की मी थिएटर बॅकग्राऊंडचा आहे, लिटरेचर माझ्या आवडीचा विषय आहे, मला हे काही लक्षात येत नाहीये. मला पुढचं वाक्य माझं असं होतं की आता मी थांबतो. त्याच्यावर राम गोपाल वर्माचं उत्तर फार इंटरेस्टिंग होतं. तो म्हणला मग काय झालं, माझाही सिनेमाशी काही संबंध नव्हता, मी इंजिनियर आहे. राम गोपाल वर्मानी सिनेमाच्या क्रेज पोटी सगळं इंजिनिअरिंग करिअर सोडून व्हिडिओ लायब्ररी काढली होती की मला रोज व्हिडिओवर सिनेमे पाहायला, मी सिनेमा असा शिकलोय, तूही शिक. इन्स्पिरेशन कुठून काय मिळू शकतं. हा, म्हणजे तो सिनेमा झाला नाही, पण मी परत मगाशी म्हटलं तसं की तुम्हाला पहिले जे अनुभव येतात ना, तिथून मी सिनेमाचा थोडासा विचार करायला लागलो. पुढे गंमत अशी झाली की माझी मराठी नाटकं त्यावेळेला सुदैवाने माझी सगळी नाटकं गाजलेली आहेत. मराठी नाटकात मला फारसं अपयश माहीत नाही, म्हणजे माझ्या एकाही नाटकाचे 100 पेक्षा कमी प्रयोग झालेले नाहीत. एक दिवस योगायोगाने असं झालं की महेश कोठारे आणि निर्मिती सावंत हे एका मराठी सिनेमाबद्दल बोलत होते, एका कथानकाबद्दल, आणि हा सिनेमा पुणे लिहावा. तर तिथे बसलेल्या एका प्रोडक्शनवाल्या माणसाने सुचवलं की अहो असा असा एक नाटककार आहे, तो चांगलं लिहितो, जरा त्याच्याशी बोलून बघा. असा महेश कोठारेंनी मला कॉन्टॅक्ट करून मी पहिला मराठी सिनेमा लिहिलेला आहे, जो शुभमंगल सावला. त्याच्यामुळे मला असं खूप स्ट्रगल केलाय. मी रेल्वे प्लॅटफॉर्मवर झोपलोय किंवा वडापाव खाऊनच मी दिवस काढले. आपल्याकडे खरं ते फार कमी लोकांनी काढलेले असतात. तर यशस्वी झाल्यावर माणसं हे आत्मचरित्र रंगवतात. कारण म्हणजे अनेक सक्सेसफुल लोकांचं सगळं आयुष्य मला माहिती आहे. त्यांनी आयुष्यात असं काहीही केलेलं नाही हेही मला माहिती आहे, आणि तरी ते सांगतात हेही मी ऐकलेलं आहे. हे नंतर सांगायचं असतं सगळं की मी खूप गरिबीत दिवस काढले. मी काही गरिबीत दिवस काढलेले नाहीत. मी फारसं काही करत नव्हतो, कारण या क्षेत्रात पैसा कमी होता. पण माझी बायको ऑस्ट्रेलियामध्ये राहून तिने मला उत्तम सांभाळलेलं आहे. त्यामुळे मी काही गरिबीत दिवस काढलेले नाहीत. अरे म्हणजे तुमचं आता एक नाही, त्यामुळे आत्मचरित्राचा पॉइंट अतिशय बोर आत्मचरित्र आहे माझं. त्याच्यात काही स्ट्रगल नाही, मला कुणी हाकलून दिलेलं नाही. मला आता ह्याचं लिखाण किती फालतू आहे म्हणून माझं स्क्रिप्टच फेकून दिलंय, आणि असं कोणी करत नाही. म्हणजे स्पेशली मराठी नाटकात अतिशय सन्मानाने वागवलं जातं. पण आपल्याला हे सांगायला आवडतं की थोडं ड्रामाटाइज की मी गेलो आणि मला 2 तास त्यांनी बसवूनच ठेवलं. अरे तू वेळ न घेता गेला असशील, तो माणूस काहीतरी कामात असेल, असं काही पॉसिबिलिटीज आपण बघत नाही ना. पॉइंट ऑफ व्ह्यू वेगळा. पुणे ते मुंबई जर्नी कशी माशी सुरू झाली तुमची, की म्हणजे आता तुम्ही सध्या कुठे आहात पुण्यात? नाही, आता मी पूर्ण वेळ लेखक आणि हे सगळं प्रोफेशनची गरज म्हणून मी मुंबईतच आहे. आणि माझी व्यावसायिक माझा प्रवास हा मुंबईतूनच सुरू झाला. म्हणजे पहिलं नाटकच माझं मुंबईत लता नार्वेकर या ज्या अत्यंत प्रसिद्ध निर्मात्या आहेत त्यांनीच प्रोड्यूस केल्यामुळे माझं पुण्यामध्ये माझी ऍक्टिव्हिटी काहीही नाही. म्हणजे पुण्यातल्या लोकांचा माझ्यावर हा राग आहे, निर्मात्यांचा पुण्यातल्या, की हा पुण्यात नाटक देत नाही. पण योगायोगाने माझी सगळी नाटकं आली ती मुंबईतूनच आली, आणि त्यामुळे माझा पुण्यातल्या नाट्यवर्तुळाशी माझा संपर्क आलेला नाही कधी. तुमचं वाचनाचा खूप आधी अभ्यास होता, म्हणजे खूप वाचन वगैरे झालेलं होतं वेगवेगळ्या लेखकांचं. म्हणजे कोणत्या एका शैलीचा तुम्ही इन्फ्लुएन्स झाला किंवा कोणत्या लेखकाच्या शैली? नाही, असं माझ्या घरामध्ये माझे वडील प्राध्यापक होते, आणि माझ्या घरामध्ये साहित्याचं वातावरण खूप होतं. म्हणजे वडील, मोठ्या बहिणी ह्या चांगल्या वाचक होत्या. भरपूर पुस्तकं घरामध्ये लायब्ररीतून किंवा खरेदी करून आलेली असायची. वडील प्राध्यापक किंवा संशोधक असल्यामुळं त्यांचा संपर्क सुद्धा अशाच वर्तुळातल्या लोकांशी होता. त्यामुळं त्यांच्या निमित्ताने घरी जी माणसं जायची यायची ती सगळी अशाच पद्धतीची भरपूर वाचन करणारी, अभ्यासक, व्यासंगी अशी होती.
पुढे माझी बायको, जी पुढे जाऊन माझी बायको झाली, प्राची नाफडे तिचं त्यावेळेचं नाव, हिच्याशी जेव्हा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये माझी ओळख झाली, तिची संपूर्ण फॅमिली जी आहे त्यांच्याकडे सुद्धा साहित्याचं, वाचनाचं खूप एक बॅकग्राऊंड आहे. सो या दोन्ही फॅमिलीजमुळे काय झालं की वाचन पहिल्यापासून खूप होतं आणि चांगलं वाचायचं. मोठी बहीण किंवा वडील चांगली पुस्तकं रेकमेंड करायचे आणि ह्याच्यात त्या वयामध्ये असं काही विशिष्ट वाचायचं वगैरे असं कळत नव्हतं. जे हाताशी येईल ते वाचायचं. त्यामुळे असं अमुक एक शैली, अमुक एक लेखक असं काही नव्हतं. जे हँडी येईल ते वाचत सुटायचं, असाच तो भाग होता. नाही, मी प्रश्न याच्यासाठी विचारला होता की तुम्ही मगाशी म्हणलं की मराठी नाटकांमध्ये सुदैवाने तुम्हाला अपयश असं दिसलं नाही त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही कुठेतरी प्रेक्षकांची नाडी ओळखली असणार आहे आणि वेगवेगळ्या विषयांवरती लिहून सुद्धा त्याचा कुठेतरी पाया तयार झाला असण्याची दाट शक्यता नाकारता येत नाहीये. त्या दृष्टीने मी विचारत होतो की कसं ते नाही, बेस व्हायला लागलं. मला हे प्रेक्षकांची नाडी समजली वगैरे असा माझा मुळीच दावा नाही किंवा तो ती दुसऱ्या कोणाला समजली आहे यावरही माझा विश्वास नाही. ती अशी कुणाला समजत नसते, कारण ती अशी एकच एक काही नाडी नसते. प्रचंड मोठा प्रेक्षक वर्ग असतो. प्रत्येक प्रकारच्या नाटकाला आपला एक प्रेक्षक वर्ग असतो आणि एकच माणूस अनेक वेगवेगळ्या प्रकारची नाटकं त्याला बघायला आवडत असतं. म्हणजे त्याला सस्पेन्स नाटकही आवडतं, त्याला प्रशांत दामलेचं कॉमेडी नाटकही आवडतं, त्याला एखाद्या सामाजिक राजकीय प्रश्नावरचंही नाटक तितकंच आवडतं. त्यामुळे असं काही मला जे नाटक मनापासून लिहावंसं वाटतं आणि मला जसं ते लिहिता येतं तसं मी लिहितो. ते आजपर्यंत प्रेक्षकांना बरं वाटलं किंवा त्याच्या आधी जे लोक ते नाटक करतात म्हणजे निर्माते, त्याच्यातले कलावंत, निर्मात्याला ते आवडलं तर तो त्याच्यावर 5-50 लाख रुपये खर्च करतो. कलावंतांना ते आवडलं तर ते त्याच्यावर प्रचंड वेळ देऊन, मेहनत घेऊन ते नाटक उभं करतात. त्यामुळे प्रेक्षकांना आवडण्याच्या पूर्वीची ही एक मधली फेज फार महत्वाची आहे की ते निर्मात्यांना, कलावंतांना आवडलं पाहिजे, नाहीतर ते नाटक किंवा सिनेमा प्रेक्षकांपर्यंत पोहोचणारच नाही. म्हणजे मी लिहिलंय, मला असं वाटतंय की मी खूप छान लिहिलंय आणि ते प्रत्येक लेखकालाच वाटतं. पण मधल्या या लोकांना जर ते वाटलं नाही तर ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे मी खरोखर सांगतो, मी मला आवडलेले विषय लिहितो. आत्तापर्यंत असं झालंय की करणाऱ्या लोकांना ते आवडलंय, ते प्रेक्षकांपर्यंत त्यांनी पोहोचवलंय आणि प्रेक्षकांना काही नाटकं खूप आवडली. उदाहरणार्थ नकळत सारे घडले किंवा के दिल अभी भरा नहीं. उरलेली नाटकं त्या तुलनेत कमी प्रमाणात आवडली, पण उत्तम त्याला व्यावसायिक यश मिळालं. म्हणून पुढच्या नाटकात तसंच होईल याची खात्री नाही. आणि हे मी तुम्हाला सांगतो, हे मी प्रशांत दामलेकडून शिकलो. म्हणजे इतकं उदंड यश मिळवलेला माणूस किती पाय जमिनीवर असू शकतात याचं प्रशांत हे टोकाचं उदाहरण आहे. त्याचा प्रत्येक प्रयोग हाऊसफुल होतो. आज त्यांनी जवळपास 15,000 प्रयोग केलेत. प्रत्येक प्रयोगानंतर त्याचं म्हणणं एकच असतं, शेखर आजचा प्रयोग हाऊसफुल झालाय, उद्याचा हाऊसफुल करायचा असेल तर हा प्रयोग उत्तमातला उत्तम केला पाहिजे. तर हे लोक बाहेर जाऊन म्हणतील की प्रयोग छान झालाय आणि पुढच्या प्रयोगाला लोक येतील. तो कधीही गृहीत धरत नाही की माझा पुढचा प्रयोग चांगला राहील. आणि हेच शिकण्यासारखं आहे. म्हणजे थोडंसं मला तुमच्या थॉट प्रोसेसमध्ये जायला आवडेल की जेव्हा तुम्ही स्वतःला ॲज अ प्रेक्षक म्हणून जर मांडता आलं तुम्हाला असं थर्ड पर्सन आणि जर लिहिता आलं की अरे ॲज अ प्रेक्षक म्हणून मला हे बघायला आवडेल का, वाचायला आवडेल का किंवा अनुभवायला आवडेल का, मग तुम्ही लिहित जाता. ऑफकोर्स लेखकाने लिहिलेलं असतं, प्लॉट असतो, त्याच्यानंतर स्क्रिप्ट रायटर जे म्हणतो आपण, स्क्रीन प्ले असतो, तो लेखकच लिहितो किंवा त्याच्यामध्ये पटकथा लेखक म्हणून एक वेगळी व्यक्तिरेखा पण असू शकते आणि मग नंतर त्याच्यावरती दिग्दर्शकाचे संस्कार होतात. असं करत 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 ऍक्च्युअल लिहिलेला सुरुवात असते, ती ऍक्च्युअली पडद्यासमोर येते आणि प्रेक्षकांना समजून त्यांनी त्याची दाद मिळणं ही खूप मोठी जर्नी असते. पण याच्यामध्ये कुठेही चूक होऊ शकते. तुमचं काय मत आहे याच्याबद्दल? नाही, आता पटकथा वगैरे हा चित्रपटाचा विषय झाला. नाटक तर लेखक स्वतः एकटाच लिहितो अख्खं. त्याच्यानंतर तुम्ही म्हणालात तसं त्याच्यात दिग्दर्शक येतो, त्याच्यात कलावंत येतात. पण मला स्वतःला ना असं वाटतं की ह्या खूप ढोबळ चर्चा असतात
की मी लिहिलं होतं रे, दिग्दर्शकाला समजलंच नाही. माझ्या मते असं काही होत नाही फारसं. एकतर सामूहिक कला आहे, त्या क्षणी आपण हे मान्य केलं पाहिजे की प्रत्येक माणसाचा आपापल्या कामाचा अधिकार आहे. ह्याची दुसरी बाजू आहे ना, की मी लिहिलेलं काही वेळेला दिग्दर्शक आपल्या क्षमतांनी, नट त्याच्या क्षमतांनी अतिशय वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतो. म्हणजे मी एखादं वाक्य, एखादं स्वगत लिहिलेलं हे मी नाटक करायचंय म्हणून नटाला वाचून दाखवतो. माझं वाचन आणि तेच स्वगत जेव्हा विक्रम गोखले सारखा कलाकार रंगमंचावर सादर करतो, त्याच्यात जमीन आसमानाचा फरक पडतो. कारण त्याच्यावर त्या नटाच्या प्रतिभेचे संस्कार असतात. तसं एखाद्या वेळेला असं घडू शकतं की मी लिहिलंय ते एखाद्या दिग्दर्शकांनी चांगल्या पद्धतीने पोचवलं नाही. पण हा मला वाटतं जी कलाच समूहाने सादर होते त्याचा अपरिहार्य भाग आहे. त्याचा इतकं बाऊ करण्याचं काही कारण नाही. आणि किती लेखक असे आहेत की जे असं लिहितात की अरे त्याचे फार वेगवेगळे अर्थ निघतायत बरं का. मी एका अर्थाने लिहिलं पण त्या दिग्दर्शकांनी दुसऱ्याच काय अशी आम्ही भगवद्गीता लिहिली आहे. कौटुंबिक नाटकं आहेत आमची. मराठी रंगभूमीवर असं कुठली नाटकं आहेत की ज्याचा फार गहन अर्थ लावण्यातच पिढ्या खर्ची पडल्यात? काही नाही असं काही. आपल्याला हे सगळे बाऊ करायला आवडतात असं माझं प्रामाणिक मत आहे. अशी परदेशात अशी नाटकं असतील, जसं लोक म्हणतात की वेटिंग फॉर गोदो हे असं नाटक आहे की नेमका तो गोदो कशाचं प्रतीक आहे बाबा, ह्याचा अर्थ लावण्यात पिढ्या खर्ची पडल्यात. पण मराठी रंगभूमीवर, ज्या व्यावसायिक रंगभूमीवर मी कार्यरत आहे, जिथे आजूबाजूला दरवर्षी 50, 60, 70 नाटकं सुद्धा सादर होतात दरवर्षात. दर आठवड्याला एक नवीन नाटक. हो. आता मी यावर्षी झी नाट्य गौरवला परीक्षक होतो. 30 तर नवीन नाटकं होती. रिवाईव्ह जुनी नाटकं परत आलेल्यांची संख्या पुन्हा तेवढीच आहे. त्याच्यामध्ये असं कुठलंही अशी नाटकं नाहीयेत की अरे ह्याचा आता काय अर्थ लावावा बाबा. पण मग ऍज अ लेखक म्हणून तुम्हाला कधी त्याचं, आता तुम्हाला तुम्ही पर्सनली घेत नसाल की तुम्ही लिहिलं एक्स आणि दिग्दर्शकांनी त्याचा अर्थ वाय लावलेला असेल, पण तुम्ही सामूहिक कला म्हणलात की चर्चा करूनच तो प्रेझेंटेशन झाला असणार आहे. तुमच्याकडे असे काही अनुभव आलेले आहेत? असे काही मागं तुम्ही का इव्हेंटमध्ये तुम्ही गिरीश कराडांचा एक अनुभव सांगितला होता? नाही, तो कसा आहे, तो जो अनुभव मी सांगितला होता की तुघलक नाटक हे जेव्हा पुण्यामध्ये कलावंतांचं वर्कशॉप घेऊन सत्यदेव दुबेंनी सादर केलं, तेव्हा त्यातल्या तुघलकच्या व्यक्तिरेखाचा सत्यदेव दुबेंनी थोडा वेगळं इंटरप्रिट करायचा प्रयत्न केला होता. की त्यांनी तुघलक ही स्प्लिट पर्सनॅलिटी आहे असं मानून स्टेजवर 2 तुघलक उभे केले होते. त्यामुळे प्रेक्षकांचा गैरसमज व्हायचा, गोंधळ उडायचा की नेमका घेतलं तुघलक कोण आहे. आता लेखक म्हणून गिरीश कर्नाड जेव्हा त्या प्रयोगाला आले, पण नंतर गिरीश कर्नाड तेच म्हणाले की अरे दिग्दर्शकाचा हा हक्क आहे ना की माझं नाटक कसं इंटरप्रिट करायचंय. हीच तर नाटकाची आणि त्या कलाकृतीची मजा आहे, ती त्या माध्यमाची मजा आहे. कारण ते माध्यमच सगळं विश्वासावरच उभं आहे ना. तुम्ही आज हे स्टेज आहे, इथे एक खांब उभा करता आणि त्याला बस नंबरची पाटी लावता. त्या क्षणी प्रेक्षक हे ऍझ्युम करतो की हा रस्ता आहे, इथे एक बस स्टॉप आहे आणि हा माणूस इथे उभा आहे म्हणजे बसची वाट बघतोय. इतक्या कमीत कमी गोष्टीमध्ये नाटक होतं. त्यामुळे त्याचा काही फार बाऊ करण्याचं कारण नाहीये. आणि सुदैवानी आम्ही जेव्हा मराठीमध्ये नाटक करतो तेव्हा दिग्दर्शक समोर असतात, नट समोर असतात. एखाद्या मुद्द्याबद्दल अशी वेळ आली की बाबा ह्याचा नेमका अर्थ तुला काय अभिप्रेत आहे, तर त्याच्यावर चर्चा होतात. थोडंसं रिरायटिंग लागलं तर रिरायटिंग होऊ शकतं. त्यामुळे असं काही मला तरी व्यक्तिशः हा जर जास्त बाऊ केलेला आहे असं वाटतं. नाटकाकडनं थोडस आपण टीव्ही सिरियल कडे येऊया. ती जर्नी कशी सुरू झाली? खरं तर मी जेव्हा नाटकं लिहित होतो आणि त्यावेळेला मला काही टेलिव्हिजन, कारण मराठीमध्ये काय आहे, नाटक, सिरियल, सिनेमा या तिन्ही क्षेत्रात काम करणारी माणसं कॉमन आहेत. म्हणजे एखाद्या नाटकाचा लेखक दिग्दर्शक हा सिरियलही करतो, हा सिनेमाही करतो. म्हणजे अगदी टोकाचं यशस्वी उदाहरण द्यायचं झालं तर समजा केदार शिंदे.
केदार शिंदे हा एक असा लेखक दिग्दर्शक आहे की त्यांनी एका बाजूनी सही रे सहीसारखं उदंड यशस्वी नाटक दिलेलं आहे. त्यांनी गंगाधर टिपरे सारखी अत्यंत लोकप्रिय मालिका दिलेली आहे आणि सिनेमा क्षेत्रातही त्याचे अतिशय सिनेमे गाजलेले आहेत किंवा त्यांनी केलेले आहेत. म्हणजे ते तीच माणसं नाटकही लिहितात, सिरियलही करतात, सिनेमाही दिग्दर्शित करतात किंवा लिहितात. त्यामुळे मी जेव्हा नाटकं लिहित होतो तेव्हा मला काही वेळेला सिरियल लिहिणार का वगैरे असं विचारलं जात होतं. काही कारणाने तेव्हा मी ते करत नव्हतो. नंतर मला एका असं वाटलं की अरे नाही, आपण सिरियल करायला पाहिजे. तेव्हा असं झालं की मला आठवतंय त्यावेळेला एक सुनील भोसले नावाचे अतिशय सिरियल मधले मोठे निर्माते आहेत. तर मी एक दिवस सुनील भोसलेला असा मेसेज केला की सुनील, मला टीव्ही सिरियल लिहायची इच्छा आहे आणि हे मी खरं सांगतो, मला जेव्हा कामाची गरज असते ना, मी मोकळेपणाने सगळ्यांना मेसेजेस करतो. मी कुणाकडे काम मागायला जात नाही वगैरे असला मराठी ताठा माझ्याकडे नाही, तो खरा नसतो. मला कामाची गरज आहे तर मी सांगतो मला कामाची गरज आहे. ओपन फॉर वर्क. हा, आणि ते सुद्धा तसा मी सुनील भोसलेला मेसेज केला की मला काम करायची इच्छा आहे, सिरियल लिहायची इच्छा आहे. सुनील भोसलेनी मला दुसऱ्या दिवशी कॉन्टॅक्ट केला. आम्ही झी टीव्ही मध्ये गेलो आणि माझी पहिली मालिका गर्ल्स हॉस्टेल नावाची, लेडीज हॉस्टेल नावाची, ती पहिली मालिका त्या दिवसापासून त्याचं काम सुरू झालं. सो असं काही नाहीये की मी म्हटलं तसं की नाही मी कुणाकडे जाणार नाही. तो अहम बाजूला ठेवावा लागतो अशा नाही, वेळेला. पण ह्याच्यात काय अहम आहे? अरे प्रत्येक जण काम करणारा माणूस इतर क्षेत्रात हे करतोच की. हो. सी, उद्या जर सुनील भोसलेला जर माहीतच नाहीये मला सिरियल लिहायची आहे किंवा एखाद्या निर्मात्याला, तर तो मला का बोलवेल? पुढे काय झालं त्याच्यामध्ये? नाही, 2016 ची साधारण ही गोष्ट असेल. तेव्हापासून आज 10 वर्ष मी कंटिन्युअस सिरियल लिहितोच आहे. एका वेळेला 2-3 सिरियल मी लिहितोच आहे आणि मला स्वतःला टेलिव्हिजन लिहायला अतिशय आवडतं. इतर अनेक आमच्या सहकाऱ्यांसारखं मी टेलिव्हिजनकडे अजिबात नाकं मुरडून पाहत नाही की हे काहीतरी दुय्यम माध्यम आहे, इथे काहीही चालतं, तुम्ही काहीही दाखवता, असं माझं अजिबात मत नाहीये. एक अतिशय अवघड आणि चॅलेंजिंग माध्यम आहे. रोज अर्ध्या तासाची एक गोष्ट बांधायची हे सोपं काम नाही आणि वर्षानुवर्ष त्या चालू असतात आणि त्याच्यात काही लोकांनी इतकं उत्तम काम केलेलं आहे, लेखक म्हणून सुद्धा. म्हणजे माझ्या बरोबर काम करणारा माझा जो सहकारी लेखक आहे अभिजित गुरु, हा खरोखर टेलिव्हिजनमध्ये जे काम करतो ते कमाल आहे. आणि असे अनेक लेखक आहेत मराठीत. चिन्मय मांडलेकर आहे किंवा शिरीष आठवले आहे. हे लोक ज्या पद्धतीचं टेलिव्हिजनला काम करतात ना, एकेका वेळेला 5-5, 6-6 सिरियल हे लोक लिहित असतात. म्हणजे तुम्ही एपिसोड 30 मिनिटाचा सरासरी 25 मिनिटाचा आहे असा विचार केला आणि 5-6 सिरियल ते रोज लिहितात. याचा साधा अर्थ ते रोज एक सिनेमा लिहितायत. कारण 25 × 6 150 मिनिटं ते रोज एक सिनेमा लिहितायत. असं ते वर्षानुवर्ष करतायत. त्यांनी प्रेक्षकांना पकडून ठेवलेलं आहे. म्हणजे लेखक म्हणून त्यांची क्षमता किती मोठी आहे हे आपण मान्य केलं पाहिजे. याच्याकडे नाकं मुरडण्याचं हे काहीतरी दुय्यम आहे असं मानण्याचं अजिबात कारण नाही. कोणते रिझन्स असतात दुय्यम मानण्याचे? म्हणजे माझ्या दृष्टीने असं प्रेक्षक म्हणून समजा मी विचार केला किंवा आता थोडासा एका स्टुडंट ऑफ फिल्म मेकिंग म्हणून विचार केला, 15 लाईन्स समजा मी शॉर्ट फिल्म करत असेल तर 15 पानाची कथा असेल माझ्याकडे तर 15 मिनिटाचा ते 20 मिनिटाचा सिनेमा बनतो. 100 पाने समजा स्टोरी असेल माझ्याकडे तर 1.5 तासाचा सिनेमा बनू शकतो. पण सिरियल मध्ये पाहिलं तर तुम्हाला म्हणजे 400 प्रयोग, 500 प्रयोग, 1000 प्रयोग पण होऊ शकतात त्याच्यामध्ये. म्हणजे ती किती फुलवायची त्याला पण कधी कधी लिमिट नाही येऊ शकत तुमच्यामध्ये, असं वाटत नाही. ते त्या लेखकाच्या अरे 20-20, 22-22 वर्ष चाललेले सिरियल आहेत आणि आजही त्या प्रेक्षकांच्यात पॉप्युलर आहेत. सी, त्याच्यावर टीका करणं सोपं आहे. त्याच्यात असं काय आहे की 20 वर्ष लोक ते बघतायत हे शोधणं हा माझ्या आवडीचा भाग आहे. ठीक आहे, ते वाईट आहे. कुठल्याही गोष्टीतलं वाईट काय आहे हे सांगणं फार अवघड नसतं. पण तरीही त्यात असं काहीतरी आहे ना की जे 20 वर्ष प्रेक्षकांना धरून ठेवतंय.
मला एखादा नाटक किंवा सिनेमा आवडला नाही, ठीक आहे, मला नाही आवडला, तो माझ्या आवडीचा भाग आहे. जसं काही लोक असतात त्यांना हॉरर भूताचे सिनेमे आवडतच नाही, किंवा नाही आम्ही नाही बघायला जात. पण भूताचे काही उत्कृष्ट सिनेमे आहेत. लोकांना त्यात आवडणार काय आहे हे जाणून तर मी घेतलं पाहिजे. आणि त्या कथा तशा पद्धतीच्या ओपन एंडेड ज्या कथा असतात किंवा त्याच्यामध्ये नवीन पात्र आणली जातात, एका ट्रॅक मधून दुसरे ट्रॅक निर्माण केले जातात, हा फार विलक्षण थरारक अनुभव आहे टेलिव्हिजन. पण तो ट्रॅक तयार होणं ही लेखक म्हणजे प्रेक्षकांच्या डिमांडवरनं किंवा त्यांच्या रिस्पॉन्सवरनं डिसाईड केलं जातं की अरे असं काही परवानगी आपल्याला 6 महिन्यांच्या एपिसोडची मिळालेली आहे, त्याला आता वर्षभराची अजून मिळालेली आहे, कारण का प्रेक्षक आवडतात. कारण का अचानक तुम्हाला 20 वर्षाचं मिळालं नसणार ना तुम्हाला. ते ठरतं सगळं टीआरपी नुसार. पण माझं काय म्हणणं आहे की एक 6 महिने एखादं कथानक आवडलं, त्यानंतर पुढचे 6 महिने जरी तुम्हाला चॅनलनी सांगितलं की हे करा, मग करता यायला तर पाहिजे ना. असं 6 महिने करत तुम्ही 20 वर्ष चालवलंय, हे सामान्य काम नाहीये. मला त्या नटांचं, त्या टेक्निशियनचं सुद्धा प्रचंड कौतुक आहे. रोज सकाळी आमचे सगळे आर्टिस्ट सकाळी 9 वाजता सेटवर पोहोचलेले असतात. रोज त्यांना 20 मिनिटाचा कॉन्टेंट शूट करायचा असतो. त्यांच्यावर प्रचंड दडपण असतं, त्या दिग्दर्शकावर, त्या कॅमेरामनवर, त्या टेक्निशियन्सवर. आणि आत्ता स्क्रिप्ट आलंय, ते वाचायचंय, त्याच्यात काय भूमिका करायची याचा विचार करायचा आहे आणि ताबडतोब शूटिंगला सुरुवात करून एक उत्तम एपिसोड शूट करायचा आहे. हे काम सोपं नाहीये. अभ्यास लागत असतो त्याच्यामध्ये. नाही, सगळ्यांचाच असतो. आणि अभ्यासाच्या बरोबरीने तो एफिशियन्सीचाही भाग आहे ना. तुम्हाला त्या क्षणी सगळं करायचंय. असं नाही की आज मला नाटकाचं स्क्रिप्ट मिळालंय, ठीक आहे, 2 महिन्यांनी तालीम आहे आणि 1 महिना तालीम आहे, त्यात सगळं गिरवायला, विचार करायला, पुन्हा करायला, एखादी गोष्ट चुकली असं वाटलं तर दुरुस्त करायला स्कोप आहे. तसं इथे काही नाहीये. आलं लगेच सादर करायचंय. त्यामुळे त्या माध्यमाची चॅलेंजेस वेगळी आहे आणि ते करणाऱ्या लोकांना मानला पाहिजे. रोज 12 तास अभिनय करणं हे सोपं नाहीये. काही काही लोक दिवसभर 24 तास करत असतात, तो वेगळा. पडल्या माग तो त्याच्यातला तो तुमचा वास्तवाशी संबंध आहे. इथे तुम्ही एक दुसरी भूमिका करताय. आपण नाटकाबद्दल बोललो, आपण सिरियल बद्दल बोललो, थोडस सिनेमा, तुमची एंट्री कशी झाली सिनेमाचं लेखक म्हणून? नाही, मगाशी मी राम गोपाल वर्मा किंवा महेश कोठार यांच्याबद्दल सांगितलं. पण नंतर काय झालं, जेव्हा मी सिनेमाचा थोडासा गांभीर्याने विचार करायला लागलो, त्याच्या लिखाणाबद्दल मी वाचायला लागलो की हे लिखाण नाटकापेक्षा नेमकं कुठे वेगळं आहे. आणि गंमत अशी झाली की मला काही विषय मग सिनेमासाठी माझ्या डोक्यात तयार होत होते की या विषयावर सिनेमा चांगला होईल, काही कथानकं मला सुचत होती. आणि एक मी असा विचार केला की आत्ता जे काही, ही 2010 सालची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला, की आत्ता जे कोणी चित्रपट दिग्दर्शक आहेत हिंदीमध्ये, त्यातल्या कुठल्या दिग्दर्शकाबरोबर काम करायला मला आवडेल, तर मला असं वाटलं की मला राजू हिरानी बरोबर काम करायला आवडेल. तर राजू हिरानी तेव्हा आणि आजही टॉपमोस्ट दिग्दर्शक आहे. पण मनात स्वप्न बघायला काही पैसे पडत नाहीत ना, तेव्हा त्याला काय लागतंय. मग मी असा विचार केला की माझ्याकडे असं एक कथानक आहे की जे मला राजू हिरानीला ऐकवायचंय. आता प्रश्न येतो, राजू हिरानीपर्यंत पोहोचायचं कसं. सुदैवाने असं झालं की त्यावेळेला राजू हिरानीचा लगे रो मुन्ना भाई हा सिनेमा येऊन गेला होता नुकताच 7-8 साली. आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महात्मा गांधींची भूमिका दिलीप प्रभावळकरांनी केली होती. दिलीप प्रभावळकरांचे आणि माझे अतिशय चांगले स्नेहाचे संबंध आहेत, तेव्हाही होते, आजही आहेत. तर मी दिलीप प्रभावळकरांना असं विचारलं की बाबा तुम्ही आता राजू हिरानी बरोबर काम केलंय, मला राजू हिरानीला भेटायची इच्छा आहे, माझ्याकडे काही एक कथानक आहे, तुम्ही काही करू शकता का मला मदत. हा प्रभावळकरांचा मोठेपणा आहे की ते राजू हिरानीशी बोलले की असा एक मराठीमध्ये लेखक आहे आणि त्याला तुला भेटायची इच्छा आहे, कारण त्याच्याकडे काही कथानक आहे असं तो म्हणतोय. तर प्रभावळकरांनी शब्द टाकल्यामुळे राजू हिरानी असं म्हटलं की हो भेटेन ना मी.
कारण माझं नावही त्याला माहीत असण्याचं काही कारण नाही. पण प्रभावळकरांनी फोन केल्यामुळे राजू हिराणी असं म्हणाले की मी भेटतो ना, काही हरकत नाही. योगायोगाने त्यावेळी तो त्याच्या पुढच्या चित्रपटाच्या 3 इडियट्सच्या लिखाणासाठी पुण्याच्या जवळ एका फार्म हाऊस घेऊन राहिला होता. तर राजू हिराणी असं म्हणाले की अनायसा मी पुण्याच्या जवळच आहे, त्याला मला कॉन्टॅक्ट करायला सांगा. आणि मी कॉन्टॅक्ट केला आणि राजू हिराणींनी मला तिथेच बोलवलं फार्म हाऊसवर. मी त्यांना भेटलो, ते जे काही कथानक होतं ते थोडंसं ऐकवलं. मग आम्ही संध्याकाळची वेळ होती म्हणून जरा त्या मुळशीच्या परिसरात ते होतं, तिथे जरा एक वॉकला जाऊन येऊ आपण म्हणून असं गप्पा मारत आम्ही चक्कर मारून आलो. ते मला म्हणाले उद्या येशील का परत संध्याकाळी? मी येईन. उद्या गेलो. असे 3-4 दिवस मी सलग गेलो त्यांच्याकडे. आणि ते झाल्यानंतर ते 5व्या दिवशी म्हणाले की नाही आपण एकत्र काम करूयात. ते 4-5 दिवस गप्पा मारून हे जाणून घेत होते की मला किती येतंय, मला किती समजतंय, माझ्याकडे अजून काय आहे, मी काय वाचतो, मी कसा विचार करतो, याला खरंच काही किती पाण्यात आहे हा. त्याच्यानंतर आमचं एका चित्रपटावर काम सुरू झालं. दुर्दैवाने तो सिनेमा झाला नाही. पण परत मी सांगतो की चांगली माणसं भेटणं म्हणजे काय असतं. तर त्यावेळेला राजू हिराणींनाच असं वाटलं की अरे हा इतके दिवस आपल्याकडे येतोय, आपण एक सिनेमाचं सगळं केलेलं, काही कारणाने तो चित्रपट बनवू शकत नाहीये. तर तेव्हा ते म्हणाले की अरे माझा असोसिएट डिरेक्टर आहे राजेश मापुसकर, तो त्याची पहिली फिल्म करतोय आणि तू एवढं सगळं केलंस, आपला वेळ गेला पण तो चित्रपट काही झाला नाही. आणि मलाच हे सांगायला ऑकवर्ड वाटतंय का तू राजकुमार हिराणी म्हणून आलास ना, आता मी तुला असं कसं सांगू की राजेश मापुसकर नावाच्या एका नवशिक्या दिग्दर्शकाबरोबर काम कर. तर म्हणलं नाही मला आवडेल, असं काही नाही. सो त्यांच्यामुळे त्यांनी मला त्यांचाच असोसिएट, कारण राजेश त्यांच्या 3 सिनेमांना असोसिएट डिरेक्टर होता, त्यांनी मला राजेश मापुसकरकडे पाठवलं आणि तो सिनेमा म्हणजे फरारी की सवारी. सो तशी सुरुवात झाली. शर्मन जोशी आणि बमन इराणी वगैरे, तशी ती खरं तर सुरुवात झाली. आणि त्यानंतर मग पुढे काही 2-3 सिनेमे मी लिहिले हिंदी, जे आता खरं सांगायचं तर कोविड काळात बऱ्याच आर्थिकदृष्ट्या गणित सगळी उलटी पालटी झाली, त्यामुळे ते सिनेमे थोडेसे थांबले. दरम्यानच्या काळात मी अशी एक यादी बनवली होती की हे एक 2-4 दिग्दर्शक माझ्या आवडीचे आहेत, यांच्या बरोबर आपण काम केलं पाहिजे. त्याच्यात एक नाव आशुतोष गोवारीकर होतं. कारण मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतले जे 7-8 सिनेमे आहेत ना की जे माइलस्टोन मानले जातात, ज्यांनी चित्रपटाचा प्रवाह संपूर्ण बदलला, त्याच्यात एक लगान आहे. तर मग परत असंच झालं की त्यानंतर असं झालं की राजेश मापुसकर त्यावेळेला व्हेंटिलेटर सिनेमा करत होता आणि व्हेंटिलेटर्स मध्ये आशुतोष गोवारीकर काम करत होते. सो मी राजेशला सांगितलं मला गोवारीकरांना भेटायचंय. गोवारीकरांनी भेटायला बोलवलं. हे गोवारीकरांचं वैशिष्ट्य आहे, ते कुणालाही भेटतात. ते कुणाला, आपला हा फार गैरसमज आहे की हिंदीतले लोक भेटतच नाही, ते हे सगळं खोटं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी 3 कथा गोवारीकरांना ऐकवल्या. प्रत्येक वेळेला असं झालं की आम्ही एका चित्रपटावर काम सुरू केलं आणि नंतर असं कळलं की त्याच विषयावर दुसरं कोणीतरी सिनेमा करतंय, ते कॅन्सल झालं. असं करत करत आता असं झालं की त्याच्यात 2-3 वर्ष गेली आमची. पण मग आता असं झालं की आता आपण पानिपत करूयात आणि तो पानिपत चित्रपट झाला. त्यामुळे मी परत ते मराठी नाटकासारखं सांगतो, मला अजिबात आता सुद्धा मी नीरज पांडेंच्या बरोबर चित्रपट करतोय हिंदी, मला काहीही असं नाही. मी त्यांना साधा टेक्स्ट केलेला होता की मी असा लेखक आहे, तुम्हाला एक कथानक ऐकवायचंय. त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलवलं, मी कथानक सांगितलं, ते आवडलं. ही केबिन उद्यापासून इथे बसायचं काम सुरू कर, आणि मी ते करतोय. त्यामुळे हे असं काही घडलेलं नाही. लकी आणि हा त्याही लोकांचा मोठेपणा आहे की त्यांनी कुणालाही असं हा कोण आहे, हा काय याचं काय मी ऐकायचंय असं रेफरन्सेसच एवढे दिग्गज तुमच्या बरोबर काम केलेली लोक अनुभवी आणि दिग्गज त्यांच्याकडे शब्द नाही आहे ना.
अगदी बरोबर आहे. आणि त्या लोकांचं श्रेय आहेच. त्याच्या म्हणून तर मी म्हटलं की मला काही राजकुमार हिरेंनी माझं नाव ऐकून बोलवलेलं नव्हतं. त्यांनी हो. दिलीप प्रभावळकरांचं नाव ऐकून बोलवलं. माझ्यावर जबाबदारी ही होती की आता बोलवल्यानंतर पुढे जे होईल ते त्या दर्जाचं असलं पाहिजे. Correct. नाटक, सिनेमा, सिरियल याच्याबद्दल आपलं बरंच वेळ बोलणं झालेलं आहे. थोडंसं तुमच्या क्राफ्टिंग बद्दल मला विचारायचं होतं की तुम्ही जेव्हा लिहिता त्यावेळेला विषय कुठून येतो? तो तुमचा स्वतःचा विषय असतो का तुम्हाला कुठून आधी पात्र दिसलेलं असतं, मग तुम्ही कथा गुंफता, कथा सुचलेली असते, मग त्याच्याभोवती सगळं पूर्ण ती फुलवली जाते, का निर्माता सांगतो की हे हे असे पॉइंट्स आहेत, हे टॉपिक्स आहेत आणि ते फुलवायचे आहेत आणि तुम्ही नाही, हे सगळं घडत असतं. ह्याची एकच एक गणिती उत्तर नाहीये. एखादं नाटक, एखादा चित्रपट असा असतो जो तुम्हाला एखाद्या पात्रावरून सुचू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ अगदी ढोबळ उदाहरण म्हणजे एखादा बायोपिक आहे. तुम्हाला महेंद्रसिंग धोनीवरच बायोपिक करायचं आहे. ते आता माणूस बघून सुचलेलं सगळं पार्ट आहे. असं अननोन माणसांच्या बाबतीतही होऊ शकतं. प्रसिद्ध नसलेल्या, म्हणजे कदाचित आपण असं समजू की विजय तेंडुलकरांना एखादा सखाराम पाईंटर दिसला नसेल. ते व्यक्ती बघून घडलेली गोष्ट आहे. एक कधी कधी कथानक तुमच्या डोळ्यासमोर येतं. कधी कधी एखादी वृत्तपत्रातली बातमी, एखादी घटना, तुम्ही ऐकलेला प्रसंग, ह्याच्यातून तुम्हाला महत्वाचा मुद्दा, लेखकाला ती नजर लागते की ह्याच्यामध्ये नाट्य आहे, ह्याच्यामध्ये ते कथानक आहे. आता उत्तर भारतामध्ये जुनी गोष्ट सांगतोय मी की विशिष्ट एका जमातीमध्ये स्त्रियांचा बाजार भरून स्त्रिया विकल्या जात असत, अशी एक बातमी आल्यानंतर ती एका पत्रकारांनी कव्हर केली होती. मला नक्की खात्री नाही, पण बहुतेक अरुण शौरींनीच केलेली असावी. आता ही घटना, याची बातमी वाचल्यानंतर हे काय घडत असेल, तर एक पत्रकार हे प्रूव्ह करण्यासाठी जगाला की असं घडतं, तो एका बाईला विकतच घेऊन घरी येतो. असं संपूर्ण कमला नाटक आहे तेंडुलकरांचं. कारण ती बातमी पेपरमध्ये आलेली होती. जसं अत्र्यांचं तुम्ही नव्हेच, खरोखर त्या वेळेला त्या माधव काझी नावाच्या माणसाने अनेक स्त्रियांना असं फसवलेलं आहे की ज्याच्यावर तुम्ही नव्हेच हे नाटक आलेलं आहे. तसं ते कथानक तुम्हाला कशाही पद्धतीने सुचू शकतं. ते प्रत्येक वेळेला फक्त व्यक्तीने सुचेल, एखादी घटना तुमच्या डोळ्यासमोर येईल, छोटासा ट्रिगर तुम्हाला कुठेही पुरतो की म्हणजे जसं आता सांगायचं तर के दिल अभी भरा नहीं, हे उतार वयातल्या नवरा बायकोंच्या मध्ये संघर्षाचं, कॉन्फ्लिक्टचं प्रमाण खूप वाढतंय. मी पुण्यामध्ये एक मोठे बिल्डर आहेत ज्यांनी 5 स्टार वृद्धाश्रम उभे केलेले आहेत की जिथे रिटायरमेंट नंतर लोक छान आणि उत्तम केलेले आहेत. माझ्या परिचयातल्या एका कुटुंबियांनी मला सांगितलं की तू पुण्याला जातोस येतोस तर तिथे काही आम्हाला फ्लॅट वगैरे शिल्लक आहेत का, जरा चौकशी कर. मी त्या बिल्डरच्याकडे गेलो की बाबा आहेत का तुमच्याकडे अशी काही युनिट्स उपलब्ध, तर ते म्हणाले 1 BHK पाहिजे का 2 BHK पाहिजे. म्हटलं एकच म्हातारं जोडपं राहणार, 2 BHK कशाला. तर ते असं म्हणाले, अहो नाही, काय झालंय, आमचा अनुभव आता असा आहे की उतार वयात नवरा बायकोंची इतकी भांडणं होत असतात की ते म्हणतात आम्हाला सेपरेट बेडरूम पाहिजे. आता उतार वयात नवरा बायकोंची भांडणं होतात आणि आम्हाला सेपरेट बेडरूम पाहिजे, या एका वाक्यातनं अख्खं के दिल अभी भरा नहीं उभं राहिलेलं आहे की ह्याच्यात नाटक आहे. त्याचा विषयच हा आहे की आपण आयुष्यभर हेल्थ मॅनेजमेंट करतो, फायनान्शियल मॅनेजमेंट तर करतो, पण उतार वयामध्ये आपलं जग श्रिंक होत जातं, आकुंचन पावत जातं. कारण तुमचं करिअर संपलेलं असतं, नातेवाईकांकडे जाणं येणं कमी झालेलं असतं, आपलं वय वाढतं, तसा आपल्या आधीच्या पिढ्या मृत झालेल्या असतात. हळूहळू आक्रसत तुमचं जग नवरा बायकोंचंच उरतं, कारण मुलं आपापल्या करिअरला निघून गेलेली असतात. तुम्ही आयुष्यभर कसे जगलाय ना त्याच्यावर अवलंबून आहे की तुमचं हे नवरा बायकोंचं जीवन आता सुखी होणार आहे का नाही. त्याची इमोशनल मॅनेजमेंट, भावनिक व्यवस्थापन आपण आयुष्यभर जर केलेलं नसेल तर उतार वयात नवरा बायकोंची भांडणं फार होतात.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, अगदी तरुण वयात आणि त्याच्या खालोखाल 55 पेक्षा जास्त वयोगटात डिव्होर्स सगळ्यात जास्त होतात. कारण ते ग्रे डिव्होर्स आहेत, आता सिल्वर डिव्होर्स आहेत, की ठीक आहे नवरा बायकोंचं जमत नव्हतं, पण अनेक नवरा बायको कॉम्प्रोमाइज तडजोड करतात की मुलं लहान आहेत, ती मोठी होऊ देत, मुलांना आपण आत्ताच विभक्त झालो तर मुलांवर त्याचा किती परिणाम होईल. ती तडजोडी करून आयुष्य काढतात, मुलं मोठी होतात, शिक्षण संपून आपापल्या नोकऱ्यांना मोकळी होतात आणि नवरा बायको म्हणतात की आता आम्हाला घटस्फोट घ्यायचा. त्यामुळे त्या ग्रे डिव्होर्सचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या बिल्डरच्या ऑफिसमधल्या या एका वाक्याने हे नाटक जन्माला आलेलं आहे, की ज्याच्यामध्ये मग विक्रम गोखले आणि रीमा लागू दोघांनी एकत्र आयुष्यात पहिल्यांदा रंगमंचावर काम केलं. यापूर्वी त्यांनी कधी एकत्र काम केलं नव्हतं. विक्रम गोखल्यांचं नाव आलंच आहे, तर हळूच आता आपण जरा तुमचे आणि तुम्हाला भेटलेले हे सगळे मोठे दिग्गज कलाकार आणि याच्या अनुभवाबद्दल मला ऐकायला आवडेल. कसा होता विक्रम गोखल्यांबरोबर तुमचे संबंध? खरं सांगायचं तर माझे त्यांचे नाटकामुळं नकळत सारे घडले नाटकामुळे त्यांचा माझा पहिल्यांदा परिचय झाला. तो साधारण 2002 साली ते नाटक रंगमंचावर आलं, त्याच्या एक वर्षभर आधी असेल. तेव्हापासून ते आता 24 साली ते गेले तिथपर्यंत अतिशय घनिष्ठ संबंध होता. म्हणजे मला त्यांच्याविषयी जर मी बोलायला लागलो तर मला थांबवणं कठीण जाईल तुम्हाला. ते खूप मोठे नट होते वगैरे वगैरे, हे आता काही मी सांगण्याची आवश्यकता नाही, ते सगळ्यांना माहिती आहे. पण विक्रम गोखल्यांच्या काही गुणांचा किंवा वैशिष्ट्यांचा मी अतिशय चाहता होतो. त्यात अभिनय वगैरे हा भाग झाला, पण त्या माणसामध्ये जो आत्मविश्वास होता ना, हा मी फार कमी लोकांच्यात पाहिलेला आहे. म्हणजे कितीही अडचण येऊ देत, काहीही त्यांना फरक पडायचा नाही. आणि मी आहे ना, आणि त्यांना ते आवडायचंय की अडचण आली आहे का, मी पुढे होऊन ते अंगावर घेतो. विलक्षण आत्मविश्वास. म्हणजे अनेकदा नाटकात असं झालेलं आहे की प्रयोगाला बस उशिरा पोचली म्हणून चिडलेल्या प्रेक्षकांनी नाटकाच्या बसवर दगडफेक केलेली आहे. त्यावेळेला सगळे कलाकार जीव मुठीत धरून बसलेले असताना गाडीतून खाली उतरून त्या जमावाला सामोरं जाण्याचं धारिष्ट्य विक्रम गोखले दाखवत असत. आणि कलाकार म्हणून रंगमंचावर सुद्धा त्यांचा जो आत्मविश्वास होता आणि प्रेक्षकांचा त्यांच्यावर जो विश्वास होता तो अवर्णनीय होता. म्हणजे अशा घटना तुम्ही अशी कल्पना करू शकता का की एका प्रयोगाला काही जेव्हा मोबाईल वगैरे नव्हते तेव्हा नाटकात काम करणाऱ्या एका मुलाला प्रयोगाचं तारीखच कळवली गेली नाही चुकून की उद्या ठाण्याला आपला प्रयोग आहे, हे त्याला कळवलंच गेलं नाही कलाकाराला. सगळे कलाकार जमले, नाटकाला गर्दी जमलेली, तो का आला नाही आणि नंतर लक्षात आलं की त्याला निरोप द्यायलाच विसरलोय. दुसरा एक कलाकार नाटक बघायला प्रेक्षागृहात आला होता. तो प्रयोगाच्या आधी विक्रम गोखलेंना भेटायला आला की कसे आहात, बरे आहात, मी आज प्रयोगाला आलोय. त्यांनी सांगितलं 2 मिनिट थांब. पडदा बाजूला गेला. विक्रम गोखल्यांनी प्रेक्षकांना विश्वासात घेऊन सांगितलं की माझी अशी आज आमच्या प्रयोगाची अडचण झालेली आहे. पूर्ण सत्य की एक मुलाचा असा गोंधळ झालेला आहे. 2 पर्याय देतो, तुम्ही पैसे घेऊन परत जा किंवा आणि एक तारीख ठरवतो त्या दिवशी नाटक बघायला परत या, किंवा हा एक दुसरा मुलगा आज इथं आलेला आहे, याला मी नाटकाचं स्क्रिप्ट हातात देतो, हा वाचेल आणि आम्ही बाकीचे काम करू. याला काहीच माहित नाही कारण हा नाटक बघायला आलाय. तुम्हाला चालत असेल तर हा मुलगा असा प्रयोग करेल. प्रेक्षक म्हटले का? हा प्रेक्षकांचा विक्रम गोखल्यांवरचा विश्वास आणि हे धाडस दुसरं कोणी दाखवू शकणार नाही की पडदा बाजूला जाऊन प्रेक्षकांशी हे बोलणं. आणि अनेक
कलाकार असेही आहेत की जे प्रेक्षक शरण असतात, हो. की प्रेक्षकांना काय हवंय तेवढंच मी करतो. विक्रम गोखले तसे नव्हते. खऱ्या कलावंताचं हे काम आहे की तो प्रेक्षकांना शरण जात नाही, त्यांनी प्रेक्षकाला हात धरून चालायचं असतं. असं अनेकदा घडलेलं आहे. आजही हा प्रश्न तितकाच अनुत्तरित राहिलेला आहे की आमच्या प्रत्येक नाट्य प्रयोगाला मोबाईल कुणातरी प्रेक्षकाचा वाचतो आणि त्याच्यावरून अख्ख्या प्रयोगाचा रसभंग होतो. तुम्ही अनेक घटना अशा वाचत असाल. हो. प्रत्येक वेळेला प्रयोग थांबवून प्रेक्षकांना यावरून टोचण्याचं धाडस दाखवणारा पहिला कलावंत विक्रम गोखले आहे. त्यांनी अशी कधी पर्वा केली नाही की लोक काय म्हणतील. जे चूक आहे ते चूक आहे. त्यांच्याच कॉन्टेम्पररीमध्ये अजून अनेक कलाकारांबरोबर तुमचा सहवास झाला असेल, त्यांचा हो. अनुभव कसा होता? नाही, मी मराठीतल्या बहुतेक सगळ्या, जसं आत्ताच माझी एक मराठी सिरियल संपली, कलर्स मराठीवर होती, ज्याच्यामध्ये अशोक सराफ प्रमुख भूमिकेत होते. अशोक सराफांनी माझ्या शुभमंगल सावधान चित्रपटातही त्यांची प्रमुख भूमिका होती. पण असे जे कलावंत आहेत ना, म्हणजे माणसं उगीच मोठी होत नाहीत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी तर खूप अलीकडच्या काळात माझं सगळं काम आहे. ज्यांना पूर्वीच्या काळापासून ओळखणारे कलावंत आहेत, आजपर्यंत प्रयोग असो, शूटिंग असो, कुठेही असो, दिलेल्या वेळेच्या अर्धा तास आधी अशोक सराफ हजर नाहीत असं कधीही होणार नाही. जर 5 वाजताचा प्रयोग असेल तर 4 वाजता अशोक सराफ आलेले असतात. कॉमेडी नटांना ही सवय असते की नाटकात ऍडिशन्स घ्यायची आयत्या वेळेला. अशोक सराफांनी आजपर्यंत कधीही ऍडिशन घेतलेली नाही. जे लिहून दिलेलं आहे, जे तालमीत ठरलेलं आहे तेच करायचं. सिनेमामध्ये पण नाही, जे ठरलंय त्याची तालीम झालेली आहे ना, आणि दुसऱ्यांनी केलेलंही हे चालणार नाही. तुम्हाला सुचली आहे ऍडिशन, आधी लेखकाशी बोला, दिग्दर्शकाशी बोला, कलाकारांच्या बरोबर त्याची तालीम करा, मगच ते ऍड होईल. इंटरेस्टिंग. मग लक्ष्मीकांत बेर्डेंबरोबर त्यांचे सिनेमे कसे काय? नाही, त्यांना ते कधी आवडलेलं नाही. त्यांनी त्याचं समर्थन कधीही केलेलं नाही. पण ही नेव्हर टूक एनी ऍडिशन. कधीही नाही. म्हणजे अशोक सराफांची जी शिस्त आहे, आणि ती सहज आता विषय निघाला म्हणून सांगतो, 70s मध्ये त्यांनी जेव्हा डॉक्टर श्रीराम लागूंबरोबर मगाशी मी ज्या नाटकाचा उल्लेख केला, हिमालयाची सावली, त्यात एक छोटा रोल ते करत असत. एक दिवशी मुंबईतल्या तालमीला नाटकाची तालीम सुरू होती. प्रचंड पाऊस पडला, रेल्वे बंद झाल्या, सगळं जे मुंबईत होतं. त्यावेळेला रेल्वेतनं, लोकलमधनं उतरून कमरे इतक्या पाण्यातनं चालत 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 अशोक सराफ तालमीला पोहोचले. त्यामुळे त्यांना उशीर झालेला होता, कारण पायी यावं लागलं, एवढा पाऊस. अगेन डॉक्टर श्रीराम लागू वेळेसाठी प्रसिद्ध येऊन बसलेले होते, बाकी कुणीही आलं नव्हतं. आणि डॉक्टर श्रीराम लागूंनी अशोक सराफांना एकच प्रश्न विचारला की, अशोक, तू सुद्धा उशिरा आलास? त्या दिवसापासून अशोक सराफ सांगतात की मी धडा घेतला, कधीही लेट पोहोचायचं नाही. ह्या माणसांची शिस्त तुम्ही बघा. आज ह्या वयात सुद्धा या सगळ्या प्रभावळकर असतील, अशोक सराफ असतील, यांनी स्वतःचा जो फिटनेस टिकवलाय, दशावतार सारखं काम करणं, हे या वयात सोपी गोष्ट नाहीये. 80+ आहेत ते. त्याच्यासाठी आपण काय होतं ना, आपण आपल्याच कलावंतांचं मोठेपण समजून घेत नाही. म्हणजे मी स्वतः प्रभावळकरांना याबाबत दक्षता घेताना अतिशय जवळून बघितले की ज्या दिवशी आपले नाटकाचा प्रयोग आहे त्या दिवशी चित्रपटाचं डबिंग असेल तर ते करत नाही, कारण आवाज बदललेला असतो तुमचा प्रयोगाने. ही पथ्य हे लोक पाळतात, म्हणून त्यांची गुणवत्ता अजून टिकून आहे. इंटरेस्टिंग. थोडस तुमची इतर विषयांवरती पण मत जाणून घ्यायची. तुमचं काय मत आहे की महाराष्ट्राबाहेर समजा मराठी कॉन्टेंट जास्तीत जास्त लोकांनी बघावं, आणि मुख्य म्हणजे आमच्यासाठी असं आहे की आम्हीच नाही, फक्त आमच्या पुढच्या पिढीने सुद्धा ते कॉन्टेंट कन्झ्युम करावं, आवडीने बघावं. त्याच्याबद्दल काय करता येईल किंवा काय? नाही, हा खूप मोठा विषय आणि याच्याबद्दल पूर्णपणे काही बोलायला मी अधिकारी माणूस आहे असं नाही. पण मला ना स्वतःला ही जागतिक दर्जा ही काय भानगड आहे हेच कधी समजलेलं नाही.
म्हणजे कसं आपण जे जागतिक दर्जाचे सिनेमे किंवा कलाकृती म्हणून ज्या बघतो त्या लोकांनी स्थानिक आपल्या म्हणून निर्माण केलेले आहेत. म्हणजे आपल्याला व्हॅन गॉफच्या चित्राचं खूप कौतुक आहे, पण अजिंठा वेरूळचं कौतुक आहे का आपल्याला? हा कुठला, हे कोणी ठरवलंय हा जागतिक दर्जा आहे? म्हणजे ऑस्कर मिळालं तर तो जागतिक दर्जा आहे, ठीक आहे, एक त्याचं एक काहीतरी मानदंड आहे, पण त्याच्या मागे खूप घटना घडत असतात. म्हणजे ही हॉलिवूड मधली वस्तुस्थिती आहे की ज्यू लॉबीच्या विरोधातल्या कुठल्याही कलाकृतीला ऑस्कर मिळू शकत नाही. आता कसा ठरवायचा हा दर्जा? हा, जोपर्यंत उत्तम कलाकृती निर्माण व्हाव्यात त्या जास्तीत जास्त मराठीच काय अमराठी लोकांपर्यंतही पोचाव्यात. जसं आपण गेल्या काही काळात साऊथचे चित्रपट आपण अतिशय आवडीने पाहिले, त्याचा दर्जा काय होता हा विषय वेगळा, पण आपण ते कौतुकाने पाहिले. तसंच मराठी चित्रपटही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावेत. केवळ मराठीच का, सगळ्या भाषेतल्या लोकांपर्यंत ते पोचावेत, आणि त्यातले जे चांगले चित्रपट असतात ना ते पोचतात. म्हणजे माझं असं प्रामाणिक मत आहे की ज्या चित्रपटांनी मराठीत मोठ्या प्रमाणात व्यवसाय केलाय ना, ते चित्रपट निदान मुंबईमध्ये तरी, कारण माझा संबंध तेवढ्याच जगाशी आहे, मोठ्या प्रमाणात नॉन मराठी लोकांनी सुद्धा पाहिलेले आहेत. म्हणजे मला असे अनेक नॉन मराठी प्रेक्षक माहिती आहेत की ज्यांनी कट्यार काळजात घुसली हा मराठी सिनेमा बघितलेला आहे, त्यांनी सैराट बघितलेला आहे. त्यामुळे असं नाहीये की ते पोचत, हा, ते पोचवण्यामागचं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मागचा त्यातला जो व्यावसायिक भाग आहे ना, तो व्यावसायिक लोकांनीच बघावा. म्हणजे ज्या निर्मात्यांना त्याच्यात अर्थशास्त्र समजतं ते पोचवण्यासाठीची काही माध्यमं आहेत, आणि त्याच्यात खरोखर पूर्वीच्या पेक्षा मराठीत पुष्कळ बदल होतो आहे, ही एका बाजूनी परिस्थिती आहे. म्हणजे मला बाकी काही असो, पण महेश मांजरेकरांनी मिफ्टा सारखा जो उपक्रम राबवला की त्यांनी खरोखर मराठी चित्रपटाला एक मोठ्या प्रमाणात ग्लॅमर जे कमी होतं ते मिळवून देण्यात मिफ्टाचा मोठा वाटा आहे. म्हणजे भारताच्या बाहेर जिथे जिथे मराठी माणसांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, मराठी लोक मोठ्या प्रमाणात राहतात, तिथे जाणीवपूर्वक मिफ्टासारखी संमेलनं भरवणं, 300, 400, 500 कलाकारांना तिथे घेऊन जाणं, चांगले चित्रपट असतील, काही चांगले कार्यक्रम असतील, सेलिब्रिटीजशी तिथे होणारे मुलाखती आदान प्रदान असतील, ह्या सगळ्या माध्यमातून साता समुद्रा पलीकडे मराठी कलाकृती पोचाव्यात असा प्रयत्न महेश मांजरेकरांनी अनेक वर्ष निश्चितपणे केला. राहता राहिला प्रश्न, ह्याच्यासाठी अजून काय करायला पाहिजे, तर त्याचं उत्तर खरंच माझ्याकडे नाहीये. चांगल्या कलाकृती बनवणं हा एक भाग आहे आणि त्याचं मार्केटिंग हा दुसरा आस्पेक्ट आहे. आय थिंक मार्केटिंग मध्येच किंवा कमर्शियल अॅक्युमेंट असलेल्या लोकांनी त्याच्यामध्ये हात घालावा, आणि ते होईलही, फक्त त्याच्याबद्दल पूर्ण अधिकारवाणीने भाष्य करण्याला मी क्वालिफाईडच नाहीये. एक फ्युचर मध्ये आता सध्या काही इम्पॅक्ट होईल का? सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ऍप्स वगैरे खूप येत आहेत आणि लिखाणामध्ये तुम्हाला काही बदल होताना दिसत आहेत किंवा जाणवत आहेत काही फ्युचर मध्ये? नाही, मला त्याची थोडीशी तोंड ओळख मी आता करून घेतोय, मला त्यातला परत तज्ञ नाही, पण मला स्वतःला जे जेवढं दिसलंय किंवा त्याच्याबद्दल मी जे वाचलंय किंवा काही लोकांशी, आता ऑब्व्हियसली ही खूप आता कळीचा मुद्दा असल्यामुळे चर्चा होते, त्याच्यावरून मला जे समजलंय, माझं मत कदाचित चुकीचं असू शकतं, की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, एआय सारख्या गोष्टी ह्या तुमच्या अतिशय एफिशियंट असिस्टंट असू शकतात. ह्या आज तरी लेखकाला रिप्लेस करू शकणार नाहीत. म्हणजे मी जे स्क्रिप्ट लिहितोय ते माझ्या ऐवजी उद्या कुणीतरी एखाद्या को पायलटनीच लिहिलं असं होणार नाहीये, कारण उपलब्ध असलेला सगळा डेटा गोळा करून ते प्रोसेस करून तो तुमच्या समोर काही पर्याय ठेवतो. पण प्रत्येक लेखकाचं जे स्वतःचं युनिक असं संचित आहे, मी जे मांडू शकतो ते बाकी कुणीच मांडू शकणार नाहीये. ते माझ्या अनुभवातून आलंय, ते माझ्या जगण्यातून आलंय. ते चांगलं असेल, वाईट असेल, उत्तम दर्जाचं असेल, दुय्यम दर्जाचं असेल, पण ते दुसरं कुणी मांडू शकणार नाही. युनिक टू यू असं. हा, कारण तो माझा वैयक्तिक अनुभव आहे.
म्हणजे मला जर उद्या असं सांगितलं की अरे बाबा तुझे वडील डेथबेडवर आहेत आणि तू त्यांच्याशी संवाद साधतोयस, हा एक सीन चित्रपटात नाटकात तुला लिहायचा आहे, तर तो माझ्या अनुभवातून येणार आहे. तो AI कधीच लिहू शकणार नाहीये. ही भावना पण त्याच्यातनं प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं काम तुमच्या युनिक अनुभवातनंच. अर्थातच. म्हणजे त्याला तोड नाहीये किंवा ते AI बदलू शकेल असं मला वाटत नाही. आणि याची हजारो उदाहरणं देता येतील की कारण कुठलंही वास्तव हे फिक्शनपेक्षा फार पुढं असतं. एखादी गोष्ट तुम्हाला कल्पनेने जी सुचते त्याच्यापेक्षा वास्तव खूपच पुढं असतं आणि तो वास्तव मांडत नाही. आतापर्यंत जे गोळा झालेलं आहे ते प्रोसेस करून बाबा बेस्ट काय असू शकतं हो. ते तो तुम्हाला प्रोव्हाइड करतो. इट्स नॉट क्रिएटिंग एनिथिंग न्यू फ्रॉम झिरो. बरोबर. इट्स जस्ट समरायझिंग किंवा की हे 4 पर्याय असू शकतात, हाच विषय तुला थोडासा ड्रॅमॅटिक वेनी मांडायचा आहे का कॉमिक वेनी मांडायचा आहे हे तो सांगू शकतो, पण काय मांडायचंय हे तो नाही सांगू शकणार. नवीन अस्पायरिंग रायटर्सनी कोणत्या गोष्टीची तयार राहायला पाहिजे, कोणत्या गोष्टी नाही, जे कुठल्याही रायटरनी तयार राहिलं पाहिजे त्याच्यात इन्क्लुडिंग रायटर्स ब्लॉक एज वेल. सगळं सी काय आहे, प्रत्येक पिढीच्या लेखकाला तीच आव्हानं असतात की माझा प्रेक्षक नेमका कोण आहे, मला नेमकं काय सांगायचं, ते ज्या माध्यमातून मी सांगणार आहे त्या माध्यमावर माझी पकड आहे का. म्हणजे साधं सांगायचं तर मला जर मराठीत लिहायचंय किमान माझी भाषा तरी चांगली असली पाहिजे नाही का. कारण सी ती भाषा, ते शब्द हे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत, या विटा आहेत. ते सगळं रचून मला एक सुंदर इमारत उभी करायची. आता माझी जर भाषाच संस्कारित नसेल, संपन्न नसेल, तर मी ते कसं करणार आहे. शब्द संपत्ती नसेल. तसंच ज्या माध्यमात समजा एखाद्याला नाटक लिहायचं, एखाद्याला चित्रपट लिहायचा, एखाद्याला मालिका लिहायची, तर त्या माध्यमाची काही वैशिष्ट्ये आहेत ना, त्या माध्यमाच्या काही गरजा आहेत. क्राफ्टचा जो भाग आहे त्याच्यावर माझी पकड आहे का, ते मी शिकून घेतोय का. ती असं काही नसतं की आज पकड आली आणि उद्यापासून लिहायला लागत. लिहिता लिहिता चुका करत करत लिहितच तुमची त्याच्यात सफाई येत जाते. तर ते सगळं करायला आणि ही आव्हानं प्रत्येक पिढीतल्या लेखकासमोर असतात. पूर्वीच्या काळी गण, छंद, वृत्त, मात्रा असं काव्य लिहिलं जायचं. अरे पण शार्दूल विक्रीडित किंवा भुजंग प्रयात या वृत्तामध्ये जर मला काव्य लिहायचे तर मला त्या 12 मात्रा, तो छंद, तो ताल, त्याच्यात लघु किती, गुरु मात्रा किती, हे सगळं माहिती पाहिजे ना. तसंच हे आहे. त्यामुळं प्रत्येक पिढीतल्या लेखकासमोर तीच आव्हानं असतात. असं काहीतरी आता घडलंय की बापरे आता काय करायचं असं काही नाही. प्रत्येक पिढीच्या पूर्वीच्या काळी जेव्हा लेखक लिहितच होते त्यांच्यासमोर त्यांच्या पिढीची आव्हानं होती आणि हे प्रत्येक क्षेत्रात घडत असतं. 50 आणि 60 सालच्या इंजिनियर्स समोर जी आव्हानं होती, आत्ताच्या इंजिनियर्स समोर, डॉक्टर्स समोर आत्ताच्या काळाची आव्हानं आहे. त्यामुळे मी कुणाला तरी काहीतरी सांगावं वगैरे इतकं काही. आणि खरं सांगू का, आत्ताचा काळ असा आहे, कुणी कुणाला काही सांगण्यावर आणि सांगितलेलं कुणी ऐकत असेल यावर माझा फारसा विश्वास नाही. एक लेखक नाही, खरी गोष्ट आहे. कारण सोशल मीडियावर काय तुम्ही बघा, सगळ्यांना सांगायचंय, ते ऐकतंय कोण. स्वतःच गायब आहे. कारण इतके लोक इतकं सांगताय, पण ते ऐकतंय कोण. त्यामुळं मला असं काही, आणि असं काही नाही, हे थोडंसं कसं आहे ना, जुने लोक म्हणायचे ना, यंदा उन्हाळा फार जास्त आहे, तशा स्वरूपाचं हे विधान आहे. सदा सर्वकाळ चांगले लेखक येत असतात, त्यांची संख्या कमी असते आणि ती कमीच राहणार ना. शेक्सपियर सगळे शेक्सपियरच्या काळातले इतर 5 नाटककार सांगा बघू. ते सदा सर्वकाळ कमीच असतात. तुम्ही असा कुठली ऍक्टिव्हिटी करता की जर तुम्हाला रायटर्सचा ब्लॉक आला तर तुम्हाला येतो का पहिली गोष्ट रायटर्स ब्लॉक, आता मला सुचत नाहीये. नाही, असं होतं ना, असं होतं. त्याला एक मार्ग असा असतो की माझ्या बरोबर असणारी काही मंडळी आहेत जी लेखन किंवा अशा क्षेत्रातली आहेत, अभिनेते असतील, दिग्दर्शक असतील, त्यांच्याशी बोलून गप्पा मारून आलेला ब्लॉक सुटू शकतो. किंवा एखाद्या विषयावरती एखाद्या व्यक्तीशी चर्चा करताना
कारण त्या माणसाचा त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्ण वेगळा असतो. तो एखादा असा दृष्टिकोन आपल्याला देऊन जातो की तुमच्या मनात आडलेलं कोडं सुटतं. त्यामुळे अतिशय कार्यरत असणाऱ्या लोकांच्या बरोबर, ज्याच्यात लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, नट आहेत, चांगले वाचक आहेत, किंवा ज्यांचा माझ्यावर अतिशय प्रभाव आहे असे दिलीप माजगावकरांच्या सारखे प्रकाशक आहेत, की ज्यांच्याशी एखाद्या विषयावर बोलताना तुम्हाला एखाद्या विषयाचा अगदी वेगळा दुर्लक्षित राहिलेला, तुमच्या लक्षात न आलेला पैलू दिसतो. आणि ह्याच्यासाठी कोणी मोठं प्रतिभावान असावं लागतं असं मुळीच नाहीये. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव असा आहे की अनेकदा सामान्यातली सामान्य माणसं जो दृष्टिकोन आणि जो विचार देऊन जातात ना, तुम्ही त्याबद्दल जर जागरूक असाल तर तुमचं जर लक्ष असेल, ते इंद्रिय तुमचं डोक्यातली अँटेना उभी असेल, म्हणजे कदाचित घरी पोळ्या लाटताना बायको सुद्धा जे बोलून जाते ना, त्यातनं सुद्धा तुम्हाला एखादा मुद्दा तुमचा सुटू शकतो. त्यामुळे असं होतं की तुम्ही अडता आणि तुम्हाला मार्ग सापडतो, हे मात्र होतं. पुढचा प्रश्न, इफ नॉट रायटर व्हॉट वुड यू बी? अरे बापरे, असा विचार कधी केला नव्हता. पण आता समजा तुम्ही माझ्या इथे पिस्तूलच लावलं आणि मला विचारलं, तर मी सांगेन त्यातल्या त्यात पत्रकार. तुम्हाला एक सहज विनोद सांगतो. जयवंत दळवींनी एके ठिकाणी असं लिहून ठेवलेलं आहे की मराठी माणसाचे खरे आवडते व्यवसाय दोनच, एक म्हणजे पत्रकार आणि दुसरा शिक्षक. याचं कारण दोन्हीत दुसऱ्याच्या चुका काढता येतात. व्हॉट मोटिवेट्स यू टू फॉलो युअर पॅशन? आपण लिहिलेली गोष्ट ही हजारो लोकांच्या पर्यंत पोचते, ह्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. आणि हे भाग्य फक्त लेखकाच्या नशिबी असतं. म्हणजे त्याला पैसे किती मिळतात, त्याचं खरंच काही ते लेखन आपलं राहतं का? काही राहत नाही. फार थोडे लेखक असतात की जे पिढ्यानपिढ्या राहतात. पण आज मी लिहिलेलं एक कलाकार कॅमेऱ्यासमोर किंवा रंगमंचावर पडदा बाजूला गेल्यावर सादर करतो, आणि रंगभूमीवर ते सादर होत असताना नाट्यगृहामध्ये किंवा चित्रपटगृहामध्ये बसलेले 500, 700, 1000 किंवा कधी 5-10 सुद्धा प्रेक्षक त्याला दाद देतात, ह्याच्यापेक्षा दुसरा मोठा आनंद नाही. ह्याच्याशी निगडीत असलेला एक प्रश्न मला विचारायचा आहे. तुम्हाला कसं वाटतं की लोकांना आवडतंय नाटक किंवा सिनेमा किंवा सिरियल, वाहवा मिळतंय, पण ते तुम्हाला पर्सनली ओळखत नाही? हो, असं होतं ना. अहो, इतकंच कशाला, एखादा प्रेक्षक येऊन असंही सांगतो की मी तुमचं XYZ हे नाटक बघितलं आणि मला आवडलं. तर मी सांगतो, ते XYZ नाटक मी लिहिलेलंच नाहीये. एका नाटकाबाबत हा किस्सा घडलाय. त्या प्रेक्षकाचा अभिराम भडकमकर नावाचे लेखक आहेत, त्यांच्यात आणि माझ्यात गोंधळ झाला होता. मी म्हटलं, अहो ते अभिराम भडकमकरचं नाटक आहे. अभिराम भडकमकर माझा मित्र आहे चांगला. म्हटलं, अहो नाही काय सांगताय, आम्ही पाहिलंय, पण हा अनुभव अनेकांना येतो. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, परत मी ते उदाहरणात ते नाव येतंय, जयवंत दळवी आणि मधु मंगेश कर्णिक या दोघांची माहीमची खाडी आणि चक्र अनुक्रमे या 2 कादंबऱ्या या झोपडपट्टीतल्या जीवनावरच्या पाठोपाठ प्रसिद्ध झाल्या. अनेकांचा त्या काळात गोंधळ झाला, नेमकी कुठली कुणाची. एके ठिकाणी माहीमच्या खाडीच्या वरती परिसंवाद आणि त्याच्यावरती बोलायला मधु मंगेश कर्णिकांच्या ऐवजी जयवंत दळवींना बोलावलं गेलं. दळवी थोडेसे खट्याळ मिश्किल होते, ते गेले, ते बोलले, त्यांनी त्याचा 100 रुपयाचा चेक सुद्धा घेतला आणि नंतर तो पत्र लिहून कर्णिकांना पाठवून दिला की बाबा खरा याचा अधिकार तुमचा आहे. ह्या थोड्याशा गमती घडतात त्याच्यात. नेहमी शेवटचा प्रश्न, तुमचा अपकमिंग काही प्रोजेक्ट येत आहेत? 2-3 हिंदी चित्रपट आता येऊ घातलेत, जे खरं तर लिहून झालेत. पण हिंदी चित्रपट ही मोठी आर्थिक गुंतवणूक असते, त्या सगळ्या प्रकाराला वेळ लागतो, विशिष्ट कलाकार त्याच्यासाठी आवश्यक असतात, त्यांच्या तारखा वगैरे वगैरे सगळं. पण नजीकच्या काळामध्ये 2-3 मोठे हिंदी चित्रपट येतील, हे नक्की. सो शब्दांची ताकद, समकालीन मराठी नाटक, टीव्ही आणि प्रवास याचा जो विचार होतोय, सिनेमाचा विचार होतोय, तेव्हा शेखर ढवळीकर सरांचं नाव डेफिनेटली सातत्याने घेतलं जात आहे.
तुम्ही आमच्या शोवरती आलात, आमच्याशी गप्पा मारलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. जायच्या आधी आमच्या प्रेक्षकांना तुम्हाला काही सांगायला आवडेल तुमचा? नाही, गप्पा मारण्याचा अनुभव चांगलाच होता. ऑस्ट्रेलियात तर मी दरवर्षी येतो, म्हणजे मला आता त्याच्यात गेली 20 वर्ष मी येतोय. त्याच्यामुळे हे माझं सेकंड होम सारखंच आहे. आणि ऑस्ट्रेलियातल्या प्रेक्षकांना म्हणून काही सांगायचं असेल तर एक चांगली गोष्ट आहे की इथं आता मराठी नाटकं, कलाकृती, कार्यक्रम मोठ्या प्रमाणात येतात. ती बघत राहा, भरभरून दाद देत राहा. नेहमीच ऑस्ट्रेलियामध्ये चांगला रिस्पॉन्स मिळतो असं परत आलेले कलाकार सांगतात. आणि इथंही काही चांगली निर्मिती व्हावी, तुमच्यासारख्या लोकांनी त्याच्यामध्ये आता पुढाकार घ्यायला सुरुवात केलेली आहे. इथं ती निर्मिती व्हावी, त्याच्यात आम्ही जर काही सहकार्य करू शकत असू तर हक्काने सांगा, आम्हाला आवडेल. Thank you for watching Talk Kaleidoscope, brought to you by Borkers Media. If you love today's episode, please like, share, and subscribe to help us keep spreading smiles and telling amazing stories. Do you or someone you know have an inspiring or amazing story or journey to share with us? We want to hear from you and let us feature your story next. Thank you.